नमस्कार, सुजाता गांधी रेसिपीमध्ये आज आपण बनवणार आहोत हिरव्यागार हुरड्याची खमंग चटपटीत अशी भेळ। चला तर रेसिपीला सुरुवात करूया। हुरड्याची भेळ बनवण्यासाठी आपण कढई गरम करायला ठेवलेली आहे। इथे कढई आपली गरम झालेली आहे। यामध्ये आपण 1 वाटी हुरडा घालून घ्यायचा आहे। हुरडा म्हणजे ज्वारीचे कोवळे दाणे, त्याचे हिरवेगार असतात, याला हुरडा म्हणतात। तर आपण हा हुरडा मऊसर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे। मीडियम गॅसवरती आपण हुरडा भाजून घेऊया। जसा जसा हुरडा भाजला जाईल तसं तसं याचा कलर चेंज होईल आणि हा ओलसर दिसायला लागेल, तेव्हा समजायचं की आपला हुरडा भाजून झालेला आहे। 4 ते 5 मिनिट झालेले आहेत। हुरडा आपला भाजायला लागलाय, तुम्ही पाहू शकता याचा कलर सुद्धा चेंज झालाय। अजून थोडंसं भाजून घेऊया। 5 ते 7 मिनिट झालेले आहेत। आपला हुरडा भाजून झालेला आहे व्यवस्थित। गॅस बंद करूया आणि आपण आता हुरडा एका बाउल मध्ये गरम गरम काढून घ्यायचा आहे। हुरडा बाउल मध्ये काढून झालेला आहे। आता आपण याची गरम गरमच भेळ बनवायची आहे। यामध्ये आपण घालू एक बारीक चिरलेला कांदा, एक बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा आहे। यामध्ये घालूया 2 चमचे कोथिंबीर बारीक चिरलेली, अर्धा छोटा चमचा मिरची पावडर घालूया, चवीपुरतं मीठ घालूया, आता आपण यामध्ये लिंबू घालून घेऊया। मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित। यामध्ये थोडी बारीक शेव घालून घेऊया। खमंग अशी आपली हुरड्याची भेळ तयार झालेली आहे। खूप चटपटीत आणि मस्त झालेली आहे। तुम्ही ही बनवा। व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा। पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसह। थँक्यू।